अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। युतीचा महायुतीचा हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। महायुतीचा महायुतीचा हम तुम्हारे साथ हैं। फिर एक बार मोदी सरकार, फिर एक बार मोदी सरकार। राणे साहेबांसाठी लोकांचे आशीर्वाद मिळण्यासाठी आमचं विनम्र आव्हान आहे सर्वांना की संपूर्ण सावंतवाडी शहराने एक मताने राणे साहेबांना त्या ठिकाणी मतदान करावं, कमळ चिन्हावर मतदान करावं, आदरणीय मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधान बनावे आणि भारताची शान वाढवण्याच्या दृष्टीने जे काम आदरणीय राणे साहेबांनी केलेलं आहे ते संपूर्ण कोकणवासियांना अभिमानास्पद असं ते काम आहे आणि त्याच्यामुळे राणे साहेबांच्या प्रेमापोटी असंख्य सावंतवाडीकर आज रस्त्यावर आलेले आहेत
आणि जनतेचे आशीर्वाद घेत आहेत आणि हे आशीर्वाद निश्चितपणे आम्हाला मिळतील आणि राणेसाहेब प्रचंड बहुमताने विजयी होतील याची आम्हाला खात्री आहे. नाही, आम्हाला अशी कोणाला धडकी वगैरे भरवायची नाही. आम्हाला फक्त राणेसाहेबांना विजयी करायचं आहे आणि प्रचंड बहुमताने विजयी करायचं आहे आणि पुन्हा एकदा त्यांना मंत्री बनवून त्यांनी संपूर्ण कोकणची सेवा करावी ही आमची मनापासूनची इच्छा आहे. बघा, दोघांची मतं जर एकत्र केली तर साधारण 70-80% मतं ही मिळाली पाहिजे असा माझा अंदाज आहे. तरी पण प्रत्येक घरोघरी माझे नगराध्यक्ष जात आहेत, आमचे सगळे नगरसेवक जात आहेत आणि त्याच्यामध्ये त्यांनी आवाहन केलेलं आहे. तरी पण प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन आम्ही नागरिकांच्या भेटी घेऊ, त्यांचे प्रश्न समजावून घेऊ आणि एका अर्थाने ते राणेसाहेबांना मतदान करणारच आहेत, परंतु पुढची विकासाची दिशासुद्धा या निवडणुकीच्या दृष्टीने कायम होणार आहे असं मी सांगतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.